नमस्कार, मी वनिता. फूड कल्चर रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि त्यांचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. तर आज आपण बनवणार आहोत खजूर ड्रायफ्रुट्स मोदक. ते खूप टेस्टी आणि हेल्दी. तर ड्रायफ्रूट मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. येथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे मी. हे 50 ग्रॅम आहे. हे कुठेही किराणा दुकानामध्ये अवेलेबल होतं. त्यासाठी खजूर लागणार आहे आपल्याला 150 ग्रॅम. ही बिया काढून घेतलेली खजूर 150 ग्रॅम आहे. जर वाटीने तुम्हाला माप करायचं असेल तर 1 वाटी खोबऱ्याचा किस असला म्हणजे डेसिकेटेड कोकोनट असलं तर त्यासाठी पाऊण वाटी खजुराची पेस्ट आहे. तर खजुरातली मी बिया पूर्ण काढून घेतलेली आहे आणि बारीक काप करून घेतले तिचे आणि मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट केली आहे. मिक्सरच्या पात्यांचा आवाज होतो, खजूर चिकट असते, त्यामुळे तिचे 2-3 भागांमध्ये डिवाइड करून थोडी थोडी करून बारीक करायची आहे. आणि इथे काजूची पावडर घेतलेली आहे 2 टेबलस्पून, काजू कट करून घेतलेले 2 टेबलस्पून, बदाम कट केलेले 1 टेबलस्पून, पिस्ता कट केलेला 1 टेबलस्पून, व्हॅनिला एसेन्स 1/2 टीस्पून, खसखस घेतलेली आहे मी 1.5 टेबलस्पून, थोडीशी भाजून घेतलेली आहे ही, आणि पिस्त्याचे बारीक काप केलेले आहेत डेकोरेशनसाठी 1/2 टीस्पून विलायची पावडर. मी गॅस ऑन केलेला आहे. आपला पॅन लो फ्लेमवर थोडासा तापलेला आहे. त्यात आपण टाकूया डेसिकेटेड कोकोनट. ते आपण अर्धा ते 1 मिनिट लो फ्लेमवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला. आता आपण त्या स्टेप बाय स्टेप ड्रायफ्रूट टाकणार आहोत. पिस्ता 1 टेबलस्पून, बदाम 1 टेबलस्पून, काजू 2 टेबलस्पून टाकलेत आणि थोडीशी खसखस टाकणार आहोत. यातली अर्धीच टाकायची आहे आपल्याला. आणि काजू पावडर 2 टेबलस्पून. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिश्रण आपल्याला अर्धा ते 1 मिनिट लो फ्लेमवर परतायचं आहे. हे अर्धा मिनिट आपण भाजून घेतलेलं आहे. त्यात आता आपण खजूर टाकणार आहोत. खजूर यामध्ये आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायची आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. अजून 1 मिनिट आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. अगदी लो फ्लेमवर ठेवायचं आहे. त्यात आता आपण व्हॅनिला एसेन्स टाकून घेऊया. आता गॅस मी बंद करते आहे. राहिलेलं मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मिश्रण थोडंसं थंड झालं की त्याचं व्यवस्थित मिक्स करून गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपण यात विलायची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करूया. आपण विलायची पावडर शेवटी टाकलेली आहे कारण त्याचा स्वाद छान उतरतो. आपला ड्रायफ्रुट्सचा मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. त्याच्या आता आपण मोदक मोल्डमध्ये मोदक बनवणार आहोत. हा मोदकाचा साचा मी ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. हे कुठेही भांड्याच्या दुकानात देखील मिळतात. तुम्हाला ऑनलाईन जर ऑर्डर करायचे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. छोटे साईजचे मोदक हवे असतील तर हा साचा वापरावा लागेल आणि थोडे मीडियम साईजचे मोदक हवे असतील तर हा साचा वापरायला लागेल. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. साच्याला आतमधून थोडंसं तूप लावून ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि मोदकाचे छोटे गोळे बनवायचे आहे. आपले साच्यात बसतील या आकाराचे मी अंदाजे छोटे गोळे बनवून घेतलेले आहे. आता आपण त्याला थोडंसं डेकोरेशन करणार आहोत. थोडेसे पिस्त्याचे पातळ काप, थोडीशी खसखस. हा गोळा यामध्ये असा रोल करायचा आहे. या पद्धतीने मी बॉल्सला डेकोरेशन करून घेतलेले आहे. ते आता आपण साच्यात घालणार आहोत. इथे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे म्हणजे जे मोदकाचं वरचं टोक आहे तिथे व्यवस्थित मिश्रण बसलं पाहिजे. आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. साचा बंद करायचा आहे. त्यामध्ये नट टाकून घ्यायचा आहे हा. आणि राहिलेला भाग आपण काढून घेणार आहोत. पहिले आपल्याला हे मिश्रण आतमध्ये प्रेस करावं लागेल म्हणजे व्यवस्थित मोदकाच्या पाकळ्या तयार होतील आणि शेवटपर्यंत आपलं सारण बसेल.
या पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि राहिलेला भाग वरचा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि बाहेर आलेलं एक्स्ट्राचं आवरण काढून टाकायचं आहे. खोलूया आपण आता. बघू शकता तुम्ही किती छान मोदक बनलेला आहे. आता आपण दुसरा मोदक बनवून घेऊया. याच पद्धतीने आपण दुसरा मोदक देखील बनवून घेऊया. व्यवस्थित टोकापर्यंत मिश्रण बसवायचं आहे. आपला दुसराही मोदक तयार झालेला आहे. आता आपण बाकी सर्व मोदक असे बनवून घेऊया. आता आपण काही मोदक छोट्या साच्यामध्ये बनवून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही छोटे मोदक देखील बनवू शकता. या पद्धतीने आपण थोडासा रोल करायचा आहे लांबट आकाराचा आणि तो थोडासा या ड्रायफ्रूटमध्ये घोळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण मोल्डमध्ये भरणार आहोत. हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि याचा एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा आहे. आणि बघूया आपण खोलून. वाव, छान झाले मोदक. छोटे मोदक देखील तितकेच छान दिसतात. आता आपल्याकडे समजा साचा नसेल किंवा मोल्ड नसेल तर आपण हाताने देखील हे मोदक छान बनवू शकतो. काही अडचण नाही आहेत. मी तुम्हाला एक मोदक बनवून दाखवते. राहिलेल्या मिश्रणाचा आपण छोटा गोळा बनवून घेऊया. त्याला यामध्ये थोडंसं रोल करून घ्यायचं आहे. याला हाताने देखील व्यवस्थित मोदकाचा आकार देता येतो आणि त्याला कळ्या पाडायच्या असतील तर आपण टूथपिकचा वापर करणार आहोत. या पद्धतीने बघा तुम्ही, आपल्या हाताने बनवलेला मोदक देखील तितकाच सुरेख झालेला आहे. आपले मोदक अतिशय छान झालेले आहे बनवून. तुम्ही या पद्धतीने मोदक नक्की बनवून पहा. हे टिकतातही फार दिवस, 10 ते 15 दिवस फ्रीजच्या बाहेर टिकतात आणि फ्रीजमध्ये 1 महिना टिकतात. तर अशा पद्धतीने मोदक तुम्ही नक्की बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर लवकरच भेटूया एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.